गाव मनूर आंतरगाव 3 गावचं कमीत कमी 300 लेकरू असेल सर. हसू नका. कोरोनानंतर आमच्या एसटी प्रवाह सुरू आहे आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना इतका ताप होत आहे की इजतगाव ते बरबडा इथून 8 किलोमीटर चालायचा प्रवास आहे. येणं जाणं 16 किलोमीटर आहे. यामुळे शिक्षणाला जाणं येणे ताप होती शाळेला. कृपया एसटी मंडळाला आमची इतकी विनंती आहे सर, ताबडतोब एसटी सुरू करण्यात यावी एवढी विनंती. एसटीची परवा आपला हे करायचं, एसटी पाठवा आम्हाला. किती वाजता एसटी पाठवायची नांदेडून? आता लेकरा शाळा जायच्या टाइमला 8 वाजता तिथून आपला निघाल्यानंतर 10 वाजेपर्यंत बरबडा 10ला शाळा आहे. 10 वाजेपर्यंत बरबडला शाळेला टच हो. अशा पद्धतीने कमीत कमी 200 लेकरू आहे आपल्या 2 गावचं 3 गावचं. कोणत्या कोणत्या खेड गाव आहेत तिकडे? इजतगाव मनूर आंतरगाव 3 गावचं कमीत कमी 300 लेकरू असेल सर. आणि रोज शाळेत आज 1.5 महिना झाला पाऊस आहे. एका दिवशी शाळा लिगडून नाही लेकराची. रोज पाऊस असल्यामुळे लेकरं घराकडून या पाण्याला भीतीने वाट लावून आले वडील आणि लेकरं घरीच बसून राहतात. एक तर शाळा बी नाही, एक तर घरी बी नाहीत. अशा पद्धतीचं पोषण. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात येते दिलेलं आहे. कोरोना काळापासून ते एसटी महामंडळ अक्षरशः बंद आहे. एसटी असून सुद्धा आम्हाला काय कामाची अशी व्यवस्था झालेली आहे. इजतगाव मनोर आंतरगाव येथील विद्यार्थिनी सर्व मिळून 200 विद्यार्थी आहेत. या 200 विद्यार्थ्यांची दयनीय अवस्था आहे. चिखल पाण्याचे रस्ते आहेत. रोडला खड्डे असल्यामुळे अतोनातलं मुला मुलीला विद्यार्थ्याला अति त्रास होत आहे. तरी एसटी महामंडळाकडे आम्ही निवेदन, सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं निवेदन घेऊन गेल्यास उडवाउडीची उत्तरे देत आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सांगून या सर्व विद्यार्थ्यावर होणारा अन्याय दूर करावा, जेणेकरून ये जा करण्यासाठी जवाहरलाल नेहरू विद्यालय बरबडा येथे जाण्यासाठी 8 किलोमीटरचा प्रवास करून येत आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब एसटी चालू करावी ही कळकळीची गावातर्फे विनंती आहे.